या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत टायझर। नमस्कार, आपण पाहताय कोकणचं नंबर 1 महाचॅनल कोकण सात लाईव्ह। बातमीपत्रात आपलं स्वागत। सुरुवात करूया हेडलाईन्सनं। हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। मी आमदारकी लढवणार, दीपक केसरकर यांचं सूचक विधान। कोकणपण जपणारा कोकण सातच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन। आणि पैसा गेला खड्ड्यात, कोकण सात लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट। हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड। आता पाहूया सविस्तर बातम्या। सिंधुदुर्गात प्रथमच बायपास शस्त्रक्रिया, हृदयरोग निदान आणि उपचार एकाच ठिकाणी। बायपास शस्त्रक्रिया, एंजिओग्राफी, एंजिओप्लास्टी, हृदयाची सोनोग्राफी, ट्रेडमिल चाचणी, हृदयविकार तपासणी अशा अत्याधुनिक सुविधा। MJPJAY योजनेअंतर्गत बायपास आणि एंजिओप्लास्टी अगदी मोफत। आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्र, मतदान कार्ड, आधार कार्ड, रेशन कार्ड, बँक पासबुक, मोबाईल नंबर, कॅशलेस सेवा उपलब्ध। सुपर स्पेशालिटी लाईफ टाइम हॉस्पिटल, पडवे, कसाल मालवण मार्गालगत, तालुका कुडाळ, जिल्हा सिंधुदुर्ग। तळवडे खडवी येथील धोकादायक वळण अपघातास कारण ठरतंय। इथं संरक्षण कठडा बांधण्याची मागणी ग्रामस्थांकडून होते। पाहूयात। तर आता आपण आहोत तळवडे खडवी येथे। या ठिकाणी काल जो आहे तो मोठा अपघात झाला होता, पण त्या अपघातामध्ये कोणतीही जीवितहानी झालेली नव्हती। या ठिकाणी आपण पाहू शकता कशा प्रकारे 150 फूट खालती जी होती ती बस, ST बस वरेरी देवगड ही बस या ठिकाणी खालती गेलेली होती। आपण पाहू शकता कशा प्रकारे या ठिकाणी 150 फूट जी आहे ती बस खालती दरीत गेलेली होती। आता त्या ठिकाणी जे विद्यार्थी होते ते 3 विद्यार्थी त्या ठिकाणी जखमी झालेले होते आणि ते विद्यार्थ्यांना दुखापत झालेली होती आणि ते विद्यार्थी आता जवळपास त्यांना 2 विद्यार्थ्यांना ओरोसमध्ये नेण्यात आलेले आहे पुढील उपचारासाठी। आणि या ठिकाणी वेळोवेळी या स्पॉटवर जे आहे ते अपघात या ठिकाणी होत असतात। तर या ठिकाणी आपल्यासोबत ग्रामस्थ आहेत, त्यांची काय या ठिकाणी अपेक्षा आहे की वेळोवेळी या ठिकाणी जे अपघात होत आहेत। तर आपल्यासोबत भाकरवाडी युवक क्लबचे ही अध्यक्ष आहेत, त्यांना विचारूया की त्यांची काय या ठिकाणी अपेक्षा आहे। काय सांगाल आपण, या ठिकाणी वेळोवेळी अपघात जे आहेत आपण पाहत आहात ग्रामस्थ म्हणून, काय सांगाल? तळवडेमधील हा सर्वात एक धोकादायक आणि तीव्र स्वरूपाचा वळणाचा उतार आहे आणि या ठिकाणी बरेचसे अपघात झालेले आहेत। अगदी आम्ही लहान असतेवेळी सुद्धा एक ST या ठिकाणी गेल्याचं आम्हाला वडीलधारी मंडळींनी सांगितलं आणि कालही वरेरी देवगड म्हणजे देवगड वरेरी परत जातेवेळी ST या ठिकाणी तळे बाजारवरून विद्यार्थ्यांना घेऊन आलेली होती आणि ही ST या ठिकाणी काल 150 फूट खोल खाली या ठिकाणी गेलेली आहे दरीमध्ये। सुदैवाने कोणती जीवितहानी झालेली नसली तरी या ठिकाणी 3 विद्यार्थी जखमी झाले आहेत। तसेच जे ग्रामस्थ आतमध्ये बसलेले होते प्रवासी म्हणून, या प्रवाशांना किरकोळ दुखापत झालेली आहे। ST मध्ये साधारणतः 25 ते 30 विद्यार्थी आमच्या तळवडे, गडितामाणे, राठेश्वर कालवी या गावातील होते। सुदैवाने या विद्यार्थ्यांना कोणती मोठी दुखापत झाली नसली तरी 2 विद्यार्थी या ठिकाणी जादा स्वरूपात त्यांना दुखापत झाल्यामुळे ओरोस या ठिकाणी 2 विद्यार्थिनींना दाखल केलेलं आहे, ॲडमिट केलेलं आहे। अजूनही त्यांची सुटका झालेली नाही। आमची सार्वजनिक बांधकाम विभागाकडे अशी मागणी आहे, आज आपण पाहिलं की त्यांनी लगेचच या ठिकाणी बोर्ड लावला, परंतु हा बोर्ड जर त्यांनी आधी लावला असता आणि हा धोकादायक जे वळण आहे या ठिकाणी ही जागा ज्यावेळी गडितामाणे ब्रिज बांधण्यात आलं त्यावेळी ॲक्वाराईज झालेली आहे, तरी या ठिकाणी ह्या वळणाची जी जागा आहे त्याचं रुंदीकरण आणि या संरक्षक कठडा बांधणं ही महत्त्वाची गरज आहे। आम्ही भाकरवाडी क्लबच्या वतीने वारंवार मागणीही केली आहे की या ठिकाणी संरक्षक कठडा बांधावा, कारण गेल्या 10 दिवसांमध्येच या ठिकाणी 3 अपघात या ठिकाणी झालेले आहेत। 2 मोटरसायकलचे अपघात झाले आणि कालचा STचा मोठा अपघात या ठिकाणी झालेला आहे। या ठिकाणी जे आहे ते अपघातांचे वाढते प्रमाण लक्षात घेता भविष्यात या येथे जे अपघात आहे ते न होण्यासाठी या ठिकाणी प्रशासनाने जी आहे ती दखल घेण्यात यावी।
आता तुम्ही पाहिलात की कशा प्रकारे जो उतार आहे त्या उताराने जी होती ती गाडी सरळ इथून खाली गेलेली होती. आपण पाहू शकता इथून पूर्णतः दगड जे आहे ते गडगा फोडून या ठिकाणाहून सरळ गाडी जी होती ती खाली त्या मांगराकडे जाऊन 150 फूट खोल खाली दरीत गेलेली होती. तर ग्रामस्थांकडून आपण जाणून घेऊया की कशा प्रकारे या ठिकाणी गाडी काय सांगाल? या ठिकाणी हे जे तीव्र उतार वरून आपण पाहिलं ते उतार आहे आणि हा वळणाचा भाग आहे. या संपूर्ण वळणाला मोठा संरक्षक कठडा बांधणं ही सार्वजनिक बांधकाम खात्याची गरज आहे आणि सार्वजनिक बांधकाम खात्याला आमची विनंती आहे की त्यांनी हा कठडा ताबडतोब या ठिकाणी संरक्षक कठडा बांधावा. तसेच जो हा वळणाचा भाग आहे याचंही रुंदीकरण करावं आणि गाडी वळणासाठी अरुंद रस्ता मिळत असल्यामुळे साईड पट्टीचं सुद्धा थोडंसं डांबरीकरण या ठिकाणी करण्यात यावं अशी आमची मागणी आहे. तर कोकण 7 लाईव्ह साठी नागेश दुखंडे, देवगड. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टिप्या, रिफ्रेश व्हा. मी खासदारकी लढवणार असं काही लोक प्रचार करत आहेत. यातून आपला मार्ग मोकळा होईल असं काहींना वाटत आहे. परंतु मी खासदारकी लढवण्यासाठी इच्छुक नसून मी येणारी विधानसभा लढवणार असल्याचं मंत्री दीपक केसरकर यांनी स्पष्ट केलं आहे. पाहूयात. खासदारकीची बाब आली आहे म्हणून तुम्हाला मी सांगतो, मी स्वतः खासदार बनायला अजिबात इच्छुक नाही आहे. मी माझ्याच मतदारसंघामधून पुन्हा एकदा आमदारकीची सीट लढवणार आहे. त्याच्यामुळे कोणी असा खोटा प्रचार करत असतील की दीपक केसरकर खासदारकीला जाणार आहेत आणि त्याच्यामुळे इथं कोणीतरी तयारी करत असतील तर त्यांना मी अगोदरच त्यांना असं नाही सगळ्याच जनतेला सांगू इच्छितो की काही कामं माझी अपूर्ण आहेत माझ्या मतदारसंघातली. हा मतदारसंघ महाराष्ट्रातला सर्वोत्कृष्ट मतदारसंघ आहे. आत्ता कुठे विकासाला सुरुवात झालेली आहे. लोकांना दिलेली जी आश्वासनं आहेत ते पूर्ण केल्याशिवाय आपण जर दुसरीकडे गेलो किंवा खासदारकीला केलो तर तो आपल्या जनतेवर अन्याय असतो. आणि त्याच्यामुळे कोणाला दाखवण्यासाठी म्हणून नाही, परंतु मी ठामपणे निर्णय घेतलेला आहे की मी आमदारकीचीच निवडणूक लढवणार. युतीचा जो कोण उमेदवार असेल त्याला माझ्या मतदारसंघामध्ये 50,000पेक्षा जास्तचं यश हे सेना, भाजप आणि आपल्या RPIची युतीची लोक आणि राष्ट्रवादीच्या युतीची लोक मिळवून देतील. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. आ आ आई येस ब ब बदक क क कणीदार ख ख खमंग ग ग गोकुळतू अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप. दिवाळी तोंडावरती आली असून दिवाळीची रौनक सध्या बाजारात पाहायला मिळते. आकाशकंदिलांनी सध्या बाजारपेठा सजल्या आहेत. मात्र बाजारातल्या आकाशकंदिलांपेक्षा घरगुती बनवले जाणारे आकाशकंदील यांना मोठी मागणी सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सावंतवाडी बाजारपेठेत पाहायला मिळते. पाहूयात. मी फर्स्ट इयर BCA ला आहे आणि माझे वडील हे आकाशकंदील बनवतात. हा आकाशकंदील पूर्ण नैसर्गिकरित्या पर्यावरणपूरक आहे, कारण त्यात आम्ही बांबूच्या काट्या प्लस फ्लोरोसेंट पेपर जो सहजासहजी खराब होत नाही आणि ते जास्तीत जास्त 5 ते 6 वर्ष आरामात आकाशकंदील काहीही न होता राहतो. तसंच ह्या आकाशकंदील आणि एक अनुभव म्हणजे माझे बाबा मला सांगायचे की जेव्हापासून त्यांनी हे करायला शिकले तर तेव्हापासून ते जवळजवळ 100 किंवा मॅक्झिमम 150 अशा ह्या संख्येत आकाशकंदील बनवायचे.
आता त्यांच्या तब्येतीमुळे का होईल ते जरा कमी आहे, संख्या पण आहेत. पण जे बाजारपेठेत येतात आकाशकंदील म्हणजे जे रेडीमेड असतात किंवा काही पर्यावरणपूरक नसतात आणि प्लॅस्टिकने बनवलेले असतात, त्या आकाशकंदीलमध्ये खरी मजा नाही. खरी मजा ही आपल्या परंपरेशी निगडीत असलेल्या आकाशकंदिलांमध्येच आहे. याची किंमत जास्त आहे, पण हा आकाशकंदील पर्यावरणपूरक व मदतशीर आहे. हो, लोक याची साधारण किंमत 500 ते 1000 इतकी असते, कारण साईजवर डिपेंड आहे. कारण ही आता मीडियम साईज आहे, याच्यापेक्षा मोठी साईज ही आहे. याची किंमत साधारण 1500 ते 1800 पर्यंत असते. आणि लोक आवडीने करतात, कारण काहीतरी नवीन बघायला मिळतं किंवा नवीन पद्धतीचे आकाशकंदील बघायला मिळतात. मी मदत करते बाबांना, पण कारण माझे वडील रिक्षा चालवतात, त्यामुळे हा एक छोटासा ते आपल्या रिक्षेत एक दिवाळीचं आकर्षण म्हणून हा एक छोटा आकाशकंदील लावतात. साधारण याची किंमत मला अंदाज माहित नाही, पण अंदाजे 200 पर्यंत असेल. कारण सहजासहजी आम्ही ह्या साईजचा आकाशकंदील कधी करत नाही किंवा केलाय नाही, पण हा आपला घरगुती म्हणून बाबा माझे रिक्षेत लावतात. मी करते. आता मी डिझाईन करायला शिकले, नाहीतर मी आधी त्या करंजा म्हणा किंवा बारीक बारीक फुलं असावी ते करून मदत करायची, किंवा चिकटवणं असेल तर करते मी मदत. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईनचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या निवासस्थानी जाणाऱ्या रस्त्यातच बांधकामच्या ठेकेदार अधिकाऱ्यांनी मलिदा खाल्लाय. रस्त्यावरचं डांबर 6 महिने सुद्धा टिकू शकलं नाही. पडलेले भले मोठे खड्डे यमाची दारं खुली करतायत. पुलाला हादरे बसत असून सावित्री पुलासारखी घटना बेळगाव सावंतवाडी रस्त्यावरील माडखोल पुलासोबत घडण्याची शक्यता आहे. यावर मंत्री रवींद्र चव्हाण व स्थानिक आमदार मंत्री दीपक केसरकरांनी संबंधितांवरती कारवाई करावी अशी मागणी होते. तर पुलांना हादरे बसून पूल कोसळतील इतकं शिकलेले तरी हे बांधकामचे इंजिनियर असले पाहिजे असं मला वाटतं. हे तुम्हाला दाखवतो. या लोक हे बघा, हे आता 1 फुटाचा खड्डा आहे. हा 1 फुटाचा. बांधकाम विभागाच्या भोकात पाय, बांधकाम विभागाच्या भोकात पाय. 15 दिवसापूर्वी या खड्ड्यांमध्ये माती घाला, दगड घाला म्हणून सांगितलं होतं. मी अजूनपर्यंत या खड्ड्यांमध्ये माती दगड काही घातलेलं नाहीये. या पुलाला हादरे बसतायत. लोकांना विचारा इथे थांबून, या पुलाला हादरे बसतात. हे पूल कोसळणार आहे, सावित्रीचा अपघात होणार आहे. आम्ही सगळे मेलेलो आहोत, आम्ही सगळे झोपलेलो आहोत. मीडिया, लोकप्रतिनिधी, समाजसेवक सगळे झोपलेत. बांधकामचे अधिकारी लाच खाऊन मस्त आहेत. खा लाच. या खड्ड्यात पुला आला पाहिजे यांना, तरच यांना अक्कल येईल. जागे व्हा लोकांनी, नाहीतर कधीच आपण या खड्ड्यामध्ये गाडलं जाणार हे कळणार सुद्धा नाही. धन्यवाद.
आपण हा रस्ता पाहतोय, हा रस्ता राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण यांच्या निवासस्थानाच्या दिशेने जातो. अगदी सार्वजनिक बांधकाम मंत्र्यांच्या निवासस्थानी जाणाऱ्या या रस्त्यावरच जे सार्वजनिक बांधकामचे अधिकारी आहेत किंवा ठेकेदार आहेत त्यांनी कशा पद्धतीनं पैसा खाल्ला आहे ह्याचं हे उदाहरण इथे आपल्याला दिसतं. समोरच तुम्ही पाहू शकत असाल तर आपल्याला भले मोठे खड्डे हे पडलेले पाहायला मिळत आहेत आणि हा रस्ता करून फक्त 6 महिने झालेत. म्हणजे 365 दिवससुद्धा हा रस्ता टिकलेला नाही आहे, त्या रस्त्यावरचं डांबर टिकलेलं नाही आहे. जी काही परिस्थिती आहे ती आपण पाहतोय. एसट्या कशा पद्धतीनं एसटींची चाकं रुतत आहेत, आतमध्ये खड्ड्यामध्ये जात आहेत आणि पूल जो आहे त्याच्यावर हादरे बसत आहेत. ही परिस्थिती आपण पाहतोय आणि या परिस्थितीला सर्वप्रथम ज्यांनी वाचा फोडली ते काका भिसे माझ्यासोबत आहेत. कालच त्यांचा एक व्हिडिओ संपूर्ण सोशल मीडियावर व्हायरल होतोय. काकांनी जो व्हिडिओ केला तो याच ठिकाणचा होता आणि माझ्यासोबत पत्रकार आमचे मित्र काका भिसे आहेत. काका, काय सांगाल, काल तुम्ही वस्तुस्थिती मांडली. पत्रकार म्हणण्यापेक्षा तुम्ही या रोडवरनं रोज प्रवास करता, येत जात असता, काय सांगाल? माझ्या घरात मी एकुलता एक कमवणारा आहे. मी माझ्या पत्रकारितेच्या कामानिमित्त सावंतवाडीला येत जात असतो. या खड्ड्यांमध्ये पडून जर माझा अपघात झाला आणि माझ्या जीवाचं बरं वाईट झालं तर माझ्या कुटुंबाला बघणार आहे कोण? माझ्या कुटुंबाला कोण पोसणार आहे? मंत्री पोसणार आहेत की बांधकाम विभागाचे अधिकारी पोसणार आहेत की आणि कोण पोसणार आहे? हा एक साधा प्रश्न मला पडला होता आणि या प्रश्नाचं उत्तर शोधण्यासाठी मी या खड्ड्यांना मुजवण्यासाठी गेले 20 ते 25 दिवस आरडाओरड करतो आहे. 2 वेळा मी व्हिडिओ केले. एकदा व्हिडिओ केला त्यामध्ये मी सभ्य भाषेत बोललो, दुसऱ्या व्हिडिओमध्ये मी थोडीशी असभ्य भाषा वापरली आहे. आणि आता याच्या पलीकडे मला कळलं की बांधकाम विभागाचे अधिकारी आणि संबंधित ठेकेदार किती निर्लज्ज आहेत. त्यामुळे आता मी हतबल झालो आहे आणि मी त्यांना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून या खड्ड्यांना, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि लोकप्रतिनिधींना श्रद्धांजली वाहण्यासाठी म्हणून मी हे हार आणलेले आहेत. अर्थात संबंधित लोकप्रतिनिधींच्या कार्यकर्त्यांना याचा राग येणार. मला बाबा भीती वाटते, प्लीज बाबा मारू नका आम्हाला, फक्त कारण आमचा जीव जातो या खड्ड्यात म्हणून विनंती करतो. बाकी काही नाही. ही श्रद्धांजली मी आज तुमच्या समोर या ठिकाणी वाहतोय. बघा तुम्ही, हे खड्ड्यांना आणि ठेकेदाराला आणि बांधकामच्या अधिकाऱ्यांना मी ही हार वाहतोय, श्रद्धांजली वाहतोय. आणखी हार आणतो, 1 मिनिट. हे बघा, हे ठेकेदार 15 दिवसात रस्ता ज्या ठेकेदाराने केला होता तो रस्ता 15 दिवसात गेला. त्या ठेकेदाराला भावपूर्ण श्रद्धांजली. ज्या अधिकारी आणि ज्या मंत्र्यांनी लोकप्रतिनिधींनी या भ्रष्टाचार केला त्यांना पण ही माझ्याकडून श्रद्धांजली. त्यांच्या आत्म्यास शांती मिळो आणि आम्ही सामाजिक या सामान्य लोक, आम्ही या रस्त्याने वाहतूक करणारे, ये जा करणारे, या खड्ड्यात मरणार हे आमचं भविष्य आहे. जर थोडी जरी लज्जा या लोकप्रतिनिधी, बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांना आणि ठेकेदारांना असेल तर हे खड्डे येत्या 8 दिवसात मुजवून हा रस्ता पूर्ववत करा आणि या ठेकेदारावर कारवाई करा, ही विनंती आहे. धन्यवाद. नक्कीच आपण पाहिलं, काका भिसे पत्रकार आहेत पण या ठिकाणावरनं प्रवास करणारे एक प्रवासी आहेत. ज्या पद्धतीनं अगदी माडखोलपर्यंत किंवा पेडवेवाडीपर्यंतचा हा जो रस्ता आहे, या रस्त्यावर 6 महिन्यात रस्ता केल्यानंतर अवघ्या काही दिवसातच जी काही परिस्थिती ओढावली आहे त्याच्यावरनं सरळ स्पष्ट होतं आहे की या कामामध्ये पैसा खाल्ला आहे. हा कोणी खाल्ला आहे हा संशोधनाचा विषय आहे. इथले जे पालकमंत्री आहेत, सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्रजी चव्हाण, हे या जिल्ह्याचे सुपुत्र आहेत. या मतदारसंघाचे आमदार दीपक केसरकर हे सुद्धा शालेय शिक्षण मंत्री याच जिल्ह्याचे सुपुत्र आहेत आणि पालकमंत्री कोल्हापूरचे असताना याच रस्त्यानं ते ये जा करत होते. त्यामुळे ही जी परिस्थिती आहे ही मंत्र्यांना ठाऊक आहे. मंत्री विकास कामांसाठी निधी खालपर्यंत पाठवतात पण हा निधी कोणाच्या घशात जातो हा सर्वसामान्यांना पडलेला प्रश्न आहे. निदान तो खाल्लेला पैसा या खड्ड्यात घालून हे खड्डे बुजवा अशी मागणी आज इथल्या लोकांकडनं, इथनं प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्यांच्याकडनं होताना दिसते. काही प्रवासी इथे थांबलेले आहेत, आपण त्यांचीही प्रतिक्रिया घेऊ. कसं वाटलं ह्या रस्त्यानं प्रवास करताना? कसं वाटलं तर कसं सांगायचं आता, हे काय म्हणजे नवीन नाही आहे, ते ॲडजस्ट करावं आपल्यालाच लागते. कारण तुम्ही किती जरी हे केलं तरी हे काय इम्प्रूव्हमेंट येणार नाही लवकर, तो असंच करावं लागते आता. नक्कीच ही बोलकी प्रतिक्रिया. इथनं जाणारे अनेक लोक आहेत, इथले काही ग्रामस्थही आपल्याला दिसत आहेत, त्यांच्याही आपण प्रतिक्रिया घेऊच. काय सांगाल, इथनं तुम्ही रोज जाता, हे करता का? हो, रोज जाता. काय वाटतं रस्त्यावरनं प्रवास करताना? भीती वाटते रस्त्यावरून प्रवास करताना.
खड्डे संपूर्ण रस्त्यावर संपूर्ण रस्त्याला खड्डे आहेत आणि भीती वाटते भरपूर या खड्ड्यातून जाताना किती आतमध्ये. महिन्यात रस्ता केलेला काय आठवतंय? हा काहीतरी पावसाच्या आधी रस्ता केला होता, 4 दिवस झाले होते. नंतर पाऊस लागल्यानंतर हा असा सुरुवात झालं, वाहून गेला रस्ता पूर्ण. तर नक्कीच या बोलक्या प्रतिक्रिया आहेत सर्वांच्या, प्रत्येकाची ही भावना असणार आहे. अगदी मंत्री महोदयांना सुद्धा हा त्रास सहन करावा लागणार आहे, कारण दिवाळी निमित्त ते आपल्या घरी येणार आहेत, निवासस्थानी येणार आहेत. इथले आमदार सुद्धा या रस्त्यानं प्रवास करत आहेत. त्यामुळे ह्या ज्या सर्वसामान्यांच्या व्यथा आहेत ते त्यांना सुद्धा कळत आहेत. मात्र यात जे खरे सूत्रधार आहेत ते म्हणजे इथले ठेकेदार असतील किंवा अधिकारी असतील, ज्यांनी यात मलिदा खाल्ला आहे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. आणि ज्या लोकांच्या पैशातनं हे रस्ते होत आहेत, किमान 365 दिवस तरी त्यांना हे रस्ते वापरण्यायोग्य तरी राहिले पाहिजेत. विनायक गावस, कोकण 7 लाईव्ह, सावंतवाडी. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. अनंत टी दे रिफ्रेश हमी. सगळ्याच कार्यकर्त्यांची इच्छा आहे की भाजपनं सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लढवावी. त्यामुळे भाजप वरिष्ठांच्या आदेशानुसारच ही विधानसभा निवडणूक कमळ निशाणीवरती लढवणार असल्याचं राजन तेली यांनी सांगितलंय. सावंतवाडी विधानसभेमध्ये कालच्या ज्या 24 निवडणुका झाल्या त्यातल्या 7 निवडणुका सावंतवाडी विधानसभेमध्ये होत्या. ह्या 7ही निवडणुकांमध्ये भारतीय जनता पक्षाने 5 निवडणुका जिंकल्यात. 2 गाव पॅनल आली आहेत. त्यातलं एक गाव पॅनल भारतीय जनता पक्षाचे येण्याच्या दृष्टिकोनातून त्यांचे प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहेत. आणि हे सगळं असं असताना आम्ही दुसऱ्याच्या जाऊनला काय म्हणून बांधायचं? खालच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे, ते दीपक भाईंना काय वाटतं हे मला विचारण्याचा अधिकार नाही. त्यांना उभं राहायचं, त्यांना राहू देत. पण भारतीय जनता पक्ष इकडची निवडणूक वरच्या वरिष्ठांच्या आशीर्वादाने, वरिष्ठांना सांगितल्यानंतर ही निवडणूक लढवण्यासाठी तयारी त्या दृष्टिकोनातून केलेली आहे. आणि मग वरिष्ठ आमचे जे सांगतील ह्याच पद्धतीने ही निवडणूक भारतीय जनता पक्ष जिंकेल. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल. साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्सची धमाका ऑफर. आता बंगलो खरेदी करा, तोही फ्लॅटच्या दरात. कणकवली शहरालगत अवघ्या काही मिनिटांच्या अंतरावर. उमरट इथं फ्लॅटच्या दरात तयार बंगलो, रस्ता पार्किंगची सुविधा, कंपाऊंड, 24 तास पाणी, समोर गार्डन, निसर्गरम्य वातावरण. आपल्या घरापासून शाळा, दवाखाना, मुंबई गोवा महामार्ग, बाजारपेठ अगदी हाकेच्या अंतरावर. आपलं हक्काचं घर आजच खरेदी करा. अधिक माहितीसाठी संपर्क साटिलकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 9420 73 94 18 आणि 8605 74 10 30. दरवर्षीप्रमाणे यंदा देखील दैनिक कोकण 7च्या आकर्षक देखण्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन प्रधान कार्यालयात पार पडलं. यावेळी साहित्य अकादमी हा राष्ट्रीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक यांची विशेष उपस्थिती लाभली. दिवाळी म्हणजे दिव्यांचा सण, मात्र दिवाळी अंकाशिवाय अपूर्णच. वाचकांसाठी खास दैनिक कोकण 7नं दर्जेदार, देखणा, वाचनीय असा दिवाळी अंक आणलाय. दर्जेदार साहित्य, लेख, कथा, ललित, मुलाखती, कविता, खाद्य संस्कृती, आठवणीतली दिवाळी, विशेषतः कोकणच्या साहित्यिकांचे आणि कोकणचं प्रतिबिंब दर्शवणारा सर्वसमावेशक असा हा दिवाळी अंक आहे. कोकणच्या परंपरेला, संस्कृतीला, साहित्याला आणि कोकणपणाला एक व्यापक व्यासपीठ मिळवून देणारा हा दिवाळी अंक ठरणार आहे. अशा या दैनिक कोकण 7च्या आकर्षक देखण्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन प्रधान कार्यालयात पार पडलं. सुरुवातीला उपस्थित मान्यवरांचं गुलाब पुष्प देत स्वागत करण्यात आलं. दैनिक कोकण 7चे संपादक संदीप देसाई यांनी प्रास्ताविकातून दिवाळी अंक आणि दैनिकाच्या वाटचालीचा आढावा मांडला. तसेच जागर साहित्य रत्नांचा या नव्या अभियानाची माहिती दिली. आज एका अतिशय चांगल्या अशा आपण सोहळ्याला या ठिकाणी उपस्थित आहोत आणि यासाठी खास जो कोकण 7चा एक सगळ्यात महत्त्वाचा टास्क असतो दिवाळी अंक. दरवर्षी अतिशय दर्जेदार अशा प्रकारचा आपण दिवाळी अंक आपल्या वाचकांना भेटीस देत असतो आणि याच दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन या ठिकाणी होते. आणि खास करून यावर्षीचा दिवाळी अंक जो आहे
तो खऱ्या अर्थाने कोकणातील जे आपले साहित्यिक आहे यांच्यासाठी आपण एक व्यासपीठ, हक्काचं व्यासपीठ उपलब्ध करून दिलेलं आहे. कारण दिवाळी अंक तर मार्केटमध्ये मोठ्या संख्येने असतात, मात्र कोकणचं जे पहिलं दैनिक आहे या मातीतील दैनिक आहे कोकणसात, त्यामुळे आम्ही यावर्षी कोकणातील साहित्यिकांसाठी खास हे व्यासपीठ उपलब्ध करून दिलं आणि कोकणातील साहित्यिकांनी यावर मोठ्या प्रमाणात लिखाण या दिवाळी अंकामध्ये केलेलं आहे. आणि खऱ्या अर्थाने कोकणवासियांना नव्हे तर महाराष्ट्रातलं सुद्धा राजकारण असू दे, अगदी केंद्रापासून पंतप्रधान मोदींची जे कार्य सुरू आहे, कशा पद्धतीने पुढच्या सगळ्या घडामोडी होतील, असा सर्वकेश अगदी दिवाळीच्या खमंग ह्याच्यापासून ते प्रत्येक गृहिणीला, युवाईला काय काय पाहिजे असं सगळ्या प्रकारचा खजाना जो आहे तो या आम्ही कोकणसातच्या दिवाळी अंकात यावर्षी घेतलेला आहे. आणि अतिशय आनंद वाटतोय की याचं प्रकाशन आपल्या कोकणचे सुपुत्र आणि ज्येष्ठ साहित्यिक, जे कादंबरीकारांनी ज्यांना राष्ट्रीय पुरस्कार मिळाला, ते आदरणीय प्रवीणजी बांदेकर आज या प्रकाशन सोहळ्यासाठी उपस्थित आहेत, ज्यांनी हे कोकणसातचं रोपटं लावलं आणि खऱ्या अर्थाने आम्ही हा इंद्रधनुष्यात पुढे घेऊन जातोय. ते ज्येष्ठ संपादक आणि ज्येष्ठ जिल्ह्यातील पत्रकार आदरणीय नाईक साहेब सुद्धा या ठिकाणी आहेत. यांचं सुद्धा मी मनापासून स्वागत करतो. आमच्या सहकारी संपादक मॅडम देवयानी वरसकर, त्याचबरोबर आमचे मार्केटिंग हेड समीर सावंत, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, आमचे उपसंपादक आढाव सर, त्याचबरोबर ही सगळी टीम कोकणसातची, यांची सुद्धा मनापासून मी या ठिकाणी स्वागत करतो. आणि हा या वर्षी जो आम्ही टास्क पकडलेला आहे आणि इथल्या वाचकांना सगळ्यात महत्त्वाचा वाचनीय अशा प्रकारचा जो कोकणसातचा यावर्षीचा दिवाळी अंक आम्ही उपलब्ध करून दिलाय, तो निश्चितच आवडेल अशी या ठिकाणी अपेक्षा व्यक्त करतो. संपूर्ण टीमचे मनापासून धन्यवाद व्यक्त करतो. हा दिवाळी अंक अतिशय सुंदररित्या सजवण्यासाठी माझी जी टीम आहे कोकणसातची, याच्यामध्ये अविनाश असेल, सुशांत असेल, आणि सगळ्यात महत्त्वाचं संपादकीय जे काम होतं त्याच्यामध्ये मांडणीचं काम होतं. आणि जो दिवाळी अंक अनेक प्रकारचे लेख, कविता या सगळ्या गोष्टी ज्या आलेल्या होत्या त्यासाठी सुद्धा रवींद्र जाधव आमचे उपसंपादक आहेत, त्यांनी सुद्धा खूप मेहनत घेतलेली आहे. आणि सगळ्या टीमने सुद्धा एक अतिशय सुंदर अशा प्रकारचा कोकणसातचा अंक वाचकांना देण्यासाठी जी मेहनत घेतली त्या टीमचं सुद्धा मी मनापासून कौतुक करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देतो. माझे वितरण प्रतिनिधी अशफाक शेख सुद्धा या ठिकाणी आहेत. निश्चितच तळागाळात हा आमचा अंक पोहोचेल असा विश्वास करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. साहित्य अकादमी हा राष्ट्रीय पुरस्कार विजेते ज्येष्ठ साहित्यिक प्रवीण बांदेकर, ज्येष्ठ संपादक गजानन नाईक यांच्या हस्ते दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन पार पडलं. यावेळी कोकणसात लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर, दैनिक कोकणसातचे संपादक संदीप देसाई, चीफ रिपोर्टर कृष्णा ढोलम, मार्केटिंग हेड समीर सावंत, वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे, सावंतवाडी प्रतिनिधी विनायक गावस, कणकवली प्रतिनिधी उमेश बुचडे उपस्थित होते. उपस्थित मान्यवरांनी कोकणसातच्या दिवाळी अंकाचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. कोकणसातच्या या दिवाळी अंकाला आणि तुम्हाला सगळ्या दिवाळीच्या शुभेच्छा देतो. दिवाळी अंकाचं महत्त्व गेले सांगितलं की दिवाळी आली की आपण लाडू, करंजा किंवा गोड आणि तिखट खमंग असं असतं, परंतु खरा ज्ञानाचा प्रकाश देण्यासाठी किंवा तुमच्या जीवनात काहीतरी बदल घडवले असतील तरी सामर्थ्य ह्या दिवाळी अंकासारख्या साहित्यामध्ये असतं. आज सुदैवाने आपल्याला अतिशय जे महान साहित्यिक आपल्या सावंतवाडीत असतात, जवळचे असतात, त्यामुळे नेहमी दिसतात, परंतु अशी मोठे साहित्यिक आपल्याला लाभले, राष्ट्रीय पुरस्कार मिळवले आणि त्यांच्या कथा कादंबऱ्यातून मगाशी म्हणून सोंडेच्या पावल्या वगैरे तुम्हाला तर टाळेगतला हे मिळाले मोठे पुरस्कार वगैरे आणि अनेक पुरस्कार मिळाले आता त्यांनी, तर त्यांचं मी अभिनंदन करतो आणि आजच्या या कोकणसातच्या दिवाळी अंकाला शुभेच्छा देतो. सर्वप्रथम कोकणसातच्या या अतिशय देखण्या अशा दिवाळी अंकाचं प्रकाशन झालेलं आहे असं मी तुम्हा सर्वांच्या साक्षीनं जाहीर करतो. मित्र हो, आपल्याला माहिती असेल की मराठीतला पहिला दिवाळी अंक जो निघालेला होता त्याचे संपादक हे आपल्या कोकणातलेच होते. म्हणजे कोकणी माणसाने जशा प्रकारे पहिलं मराठी वृत्तपत्र सुरू केलं तशाच पद्धतीने पहिला दिवाळी अंक जो आहे तो सुद्धा कोकणी माणसानेच संपादित केलेला होता, प्रकाशित केलेला होता. आणि त्या दिवाळी अंकाचं नाव होतं मासिक मनोरंजन आणि संपादक होते काशीनाथ रघुनाथ आजगावकर. 1909 साली मराठीतला पहिला दिवाळी अंक प्रकाशित झाला आणि आपण बघतोय की ही दिवाळी अंकांची जी परंपरा आहे ती महाराष्ट्रामध्ये कशा पद्धतीने अतिशय समृद्धरित्या पुढे आलेली आहे की खरं म्हणजे साहित्य संमेलन, अखिल भारतीय साहित्य संमेलन आणि हे दिवाळी अंक ही मराठी माणसाने संपूर्ण भारताला दिलेली एक प्रकारची देणगी आहे असं आपण म्हणू शकतो. आपलं ते एक प्रकारचं सांस्कृतिक वैशिष्ट्य आहे.
आणि आता दिवाळी अंकाच्या पुरतं जरी बोलायचं झालं तरी असं लक्षात येईल की मराठी मधून दिवाळी अंक जसे निघतायत तशाच पद्धतीने आता बाकीच्या काही भाषांनी सुद्धा मराठीचं अनुकरण करायला सुरुवात केलेली आहे. म्हणजे आपल्या जवळच्या कोकणीमध्ये तर निघतात आपल्याला माहितीच आहे, पण त्याचबरोबर गुजरातीमध्ये दिवाळी अंक निघतायत, बंगालीमध्ये दिवाळी अंक निघतायत, कन्नडमध्ये दिवाळी अंक निघायला लागलेले आहेत. म्हणजे अशा पद्धतीने दिवाळी अंकाची जी संस्कृती आहे की जी मराठीने आपल्या बाकीच्या भारतीय भाषांना दिली तीच आपण अशा पद्धतीने टिकवण्याचा प्रयत्न करतोय. आणि यामध्ये कोकणसाथ सुद्धा मागे राहिलेलं नाहीये. म्हणजे कोकणसाथने सुद्धा अशाच पद्धतीने आपल्या या परंपरेला हातभार लावण्याच्या दृष्टिकोनातून हा अतिशय सुंदर अशा प्रकारचा अंक आज प्रकाशित केलेला आहे. या अंकावर मी मगाशी सहज अशी नजर टाकली तेव्हा सुद्धा लक्षात आलं की एका अर्थाने परिपूर्ण अशा प्रकारचा अंक ज्याला म्हणता येईल अशा प्रकारचा हा अंक आहे. कारण याच्यामध्ये केवळ कथा कविता यासारखं जे आपण नेहमी वाचतो तशा प्रकारचं साहित्य नाहीये, ते तर आहेच त्याच्यामध्ये, पण त्याच्याच बरोबरीने कोकणाची सांस्कृतिक वैशिष्ट्य जी खाद्य संस्कृती आपली असेल किंवा अन्य प्रकारची विविध प्रकारची अशी संस्कृती असेल तर ती आणण्याचा सुद्धा प्रयत्न या अंकामधून केला गेलेला आहे असं आपल्या लक्षात येईल. म्हणजे या अर्थाने या अंकाचं एक संग्राह्य अशा स्वरूपाचं मूल्य किंवा संग्राह्य अशा प्रकारचं एक स्वरूप सुद्धा आपल्या लक्षात येते आणि त्या अर्थाने हा अंक निश्चितपणे दर्जेदार आहे. मराठीमध्ये त्याचं एक वेगळं असं मोल येणारा काळ निश्चित ठरवेल असं मला या निमित्ताने वाटते. आणि अर्थातच वाचकांनाही आवाहन करावं असं वाटतंय की आपण सर्वांनी हा अंक विकत घ्यावा, त्याविषयीच्या आपल्या प्रतिक्रिया जरूर कोकणसाथला कळवावं. आणि इथून पुढे सुद्धा येणाऱ्या काळामध्ये जरी आपण म्हणत असलो की वाचकांची संख्या कमी होते, दिवाळी अंक वेगवेगळ्या प्रकारचे आज निघतात, म्हणजे मराठीमध्ये आज आपल्याला माहिती नसेल कदाचित की जवळपास 1000च्या आसपास दिवाळी अंक निघतायत. म्हणजे एक अंकाने सुरू झालेली परंपरा 1000चाही हे ओलांडलेलं दिसतंय. विविध विषयावरचे दिवाळी अंक निघतायत. ज्योतिष आहे, आरोग्य आहे, सौंदर्य आहे, वेगवेगळ्या प्रकारच्या फॅशन्स आहेत, तरुणांच्या संदर्भातले काही असतील. आणि आजकाल तर आपण बघतो की काही नवीन तरुण मंडळी पुढे येत आहेत, ते आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित अशा प्रकारचे काही छोटे छोटे विषय घेत आहेत. म्हणजे आमचा एक नामदेव कोहळी नावाचा तरुण मित्र आहे, तर त्याने दिवाळी अंक यावर्षी जो काढलाय तो चहा, आपल्या रोजच्या सगळ्यांच्या परिचयाचा आणि अतिशय गरज याची आपल्याला असते, ते चहा या विषयावर सुद्धा अंक निघू शकतो हे आपल्याला कदाचित खरं वाटणार नाही, पण चांगला जाडजूड 200-250 पानांचा अंक चहा या विषयावर काढलेला आहे त्याने. किंवा माझी पहिली निवडणूक, त्याच्यामध्ये अनेक ग्रामपंचायती सदस्यापासून ते अगदी खासदार आमदारांपर्यंत अनेकांनी लिखाण लिहिलेलं आहे. म्हणजे अशा पद्धतीने आपल्या रोजच्या जगण्याशी संबंधित असलेले विषय घेऊन सुद्धा आज दिवाळी अंक पुढे येत आहेत. आणि मला कोकणसाथला या निमित्ताने एक आवाहन करावं असं वाटतंय की जशा पद्धतीने आपण एक उपक्रम सुरू केलेला आहे की कोकणातले जे आज लिहिते असलेले काही लेखक आहेत, कवी आहेत, तर त्यांचा परिचय आपण कोकणसाथ लाईव्हच्या माध्यमातून महाराष्ट्राला करून देत आहात. तर तशाच पद्धतीने दिवाळी अंक हा जो आपण काढलेला आहे तो पुढे सुद्धा याच पद्धतीने की कोकणातलं जे काही वैशिष्ट्य आहे की ज्याच्या करता कोकणाची ओळख संपूर्ण जगाला आहे, तो इथला निसर्ग असेल, आपलं पर्यावरण जपण्याची आपली जबाबदारी असेल, पर्यावरणाचे नव्याने निर्माण झालेले काही प्रश्न असतील, कोकणातली खाद्य संस्कृती असेल, कोकणाची लोककला असेल, मालवणी सारखी आपली एक वेगळ्या अर्थाने आपलं प्रतिनिधित्व करणारी आपली बोलीभाषा असेल, तर या सगळ्याला जास्तीत जास्त सामावून घेता येईल कसं हे बघा. आणि त्या दृष्टिकोनातून येणारे पुढचे अंक सुद्धा आपले असतील अशी मी आशा बाळगतो. पुन्हा एकदा तुम्हाला या निमित्ताने सगळ्यांना शुभेच्छा देतो आणि हा अंक अशाच पद्धतीने आपली एक स्वतंत्र ओळख निर्माण करेल असा एक आशावाद बाळगतो आणि थांबतो. धन्यवाद. त्यानंतर हा दिवाळी अंक दर्जेदार तयार करण्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली ते दैनिक कोकणसाथचे उपसंपादक रवींद्र जाधव, उपसंपादक लक्ष्मण आढाव, डीटीपी ऑपरेटर अविनाश बांदेकर, सुशांत परब, मार्केटिंग हेड समीर सावंत, आयटी हेड विद्येश पुरी, वितरण प्रमुख अशफाक शेख यांचा विशेष सन्मान करण्यात आला. सर्व उपस्थित मान्यवरांचे आभार कोकणसाथ लाईव्हच्या संपादिका देवयानी वरसकर यांनी मानले. सर्वप्रथम सगळ्यांना दीपावलीच्या खूप खूप शुभेच्छा देते. सन्माननीय बांदेकर सर आमचे मार्गदर्शक आणि नेहमीच आम्हाला गुरुप्रमाणे आणि पितृतुल्य असणारे गजानन नाईक, माझे सहकारी कोकणसाथचे संपादक संदीप देसाई, मार्केटिंग हेड समीर सावंत, आमचे चीफ रिपोर्टर कृष्णा आणि सर्व माझे उपस्थित सगळे आमचा स्टाफ, उपसंपादक लक्ष्मण आढाव आणि वितरणचे अशफाक शेख. आज एका सुमुहूर्तावरती आपण ह्या कोकणसाथच्या दिवाळी अंकाचं प्रकाशन तशाच एका ताकदीच्या अशा साहित्यिकाकडून केलेलं आहे. निश्चितच ही एक सुरुवात आहे आणि बांदेकरांसारखा
सारखी व्यक्ती आपल्या ह्या कोकणसातच्या प्रकाशनाला मिळणं हे आमचं सगळ्यांचं सौभाग्य आहे असं मी म्हणेन. कारण एवढा आपण नेहमी असं म्हणतो की आपल्या घरात जे असते ते आपल्याला कधीच दिसत नाही, आपण बाहेर नेहमी ढुंडाळत असतो, परंतु आमच्या घरात एवढा सुंदर हिरा आहे आणि त्याच्याबरोबर आमच्या कोकणसातचा देखील, कोकणसातच्या दिवाळी अंकाचा देखील फार सुंदर असा सन्मान झालेला आहे. त्यामुळे मी सगळ्यांचंच खूप कौतुक करते आणि सगळ्यांचे आभार मानते. दीपावली म्हटली की माझ्या वयाच्या माणसांना हेच आठवते की फराळ, फटाके, रांगोळी, आकाशकंदील आणि 4 दिवस मस्त धमाल करायची. परंतु त्याचबरोबर या सगळ्या बरोबर दिवाळीचे अंक, तेव्हा म्हणजे माझ्या लहानपणी गंमत जम्मत असेल, किशोर असेल, चांदोबा असेल, अशा पद्धतीचे दिवाळी अंक यायचे आणि ते वाचायचे 4 दिवसामध्ये. ही सुद्धा एक स्पर्धा असे माझ्यात आणि माझ्या भावामध्ये. त्यामुळे वाचनाची जर आवड जर निर्माण केली असेल तर ते ह्या दिवाळीच्या सुट्टीमुळे निर्माण झालेली आहे. आणि दीपावली वाचन संस्कृती वाढण्यासाठी सुद्धा एक चांगलं एक सण असेल असं मला इथे सांगितलं तर वावगं ठरणार नाही ते. आणि हा वाचनाची ही संस्कृती, वाचन संस्कृती जपायला पाहिजे, वाचन वाढायला पाहिजे, पुन्हा एकदा ती आवड निर्माण व्हायला पाहिजे. याच्यासाठी जर काही असेल तर हे दिवाळी अंक निश्चितच त्याला प्रेरक आणि पोषक असे असतात. आणि आपण जो दिवाळी अंक काढलेला आहे तो निश्चितच या कोकणातल्या भूमीतल्या लेखकांचा, कवयित्रींचा अशांचा आहे. आणि याच्या पुढे देखील हे असेच दिवाळी अंक आमच्याकडून निश्चितच प्रकाशित केले जातील. त्याच्यासाठी बांदेकर सरांनी जे काही मार्गदर्शन केलेलं आहे त्याच्यानुसार निश्चितच आमचे पुढचे दिवाळी अंक देखील असतील. या सगळ्यासाठी ज्यांनी मेहनत घेतली त्या सगळ्यांचे आभार आहेतच, परंतु वेळात वेळ काढून आमचे बांदेकर सर आले त्यांचे मी संपूर्ण कोकणसात लाईव्हचे आणि कोकणसात दैनिक कोकणसातच्या परिवारातर्फे खूप खूप आभार मानते. आमचे नाईक साहेब वेळात वेळ काढून इथे आले, त्यांचेही खूप आभार मानते. आमचे सगळे वितरणचे अशफाक म्हणा, मार्केटिंग हेड म्हणा आणि आमचा सगळा स्टाफ इथे उपस्थित आहे. आणि सगळ्यांनाच मी पुन्हा एकदा दीपावलीची शुभेच्छा देते आणि त्यांचे आभार मानते. धन्यवाद. यावेळी दैनिक कोकणसातची टीम उपस्थित होती. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्हचं YouTube चॅनल. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. हेडलाईन्सचे प्रायोजक आहेत टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. मी आमदारकीत लढवणार, दीपक केसरकर यांचं सूचक विधान. कोकणपण जपणारा कोकणसातच्या दिवाळी अंकाचं शानदार प्रकाशन. आणि पैसा गेला खड्ड्यात, कोकणसात लाईव्हचा ग्राउंड रिपोर्ट. हेडलाईन्सचे प्रायोजक होते टायझर, गो रॉयल विथ ऑक्सफर्ड. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पादरा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसात लाईव्ह. धन्यवाद.